हांकां उदरगतूच करपाचें आसत जाल्यार तांणी गांव दत्तक घेवचे। आर्टिफिशियल दर्यावेळ तयार करचे बदला तांणी दर्यावेळो नितळ करच्यो। मात अशे पद्दतीन पर्यावरणाची नाशाडी करची न्हू, अशें कौशिला प्रकाश शर्मा सांगता। तुमच्या आंदोलनाला आज मी इथे जाहीर पाठिंबा डिक्लेअर करतो। तुमचं काहीही होऊ दे, मी तुम्हाला इथे सांगतोय, हा कुठलाही राजकीय विषय नाहीये, हा कुठलाही पॉलिटिकल विषय नाहीये। या लढ्यामध्ये तुमच्या बरोबर शेवटपर्यंत राहणार आहे, शेवटपर्यंत खांद्याला खांदा लावून तुमच्या लढ्याला तुम्हाला साथ देणार आहे। ही जी कंपनी आहे, या कंपनीचा हा खूप मोठा डावपेच असतो। पॉलिटिक्सच्या माध्यमातून, पॉलिटिक्सच्या लोकांना सोबत घेऊन गोरगरीब जनतेच्या, गरिबांच्या ज्या जमिनी असतात, त्या जनतेच्या जमिनींना ही लोक हस्तगत करतात आणि त्या जमिनीवर मोठे मोठे प्रोजेक्ट बांधले जातात। मला प्रश्न पडतो आणि मी प्रसार माध्यमाच्या माझ्या मित्रांच्या माध्यमातून जरा एक प्रश्न विचारू इच्छितो सरकारला, की ही 133 एकर म्हणजे जवळपास 55 हेक्टर जागा आहे, ही जागा एखाद्या व्यक्तीची कशी स्वतःच्या मालकीची कशी असू शकते? इथे नैसर्गिक सौंदर्य आहे, इथे आर्टिफिशियल सौंदर्याची गरज काय? त्यांना विकास काम करायची एवढी इच्छा असेल तर त्याने गावांना दत्तक म्हणून घ्या ना। सरकारकडे योजना आहे, दत्तक ग्राम योजना आहे, तुम्ही त्या योजनेअंतर्गत विकास करा ना। तुम्हाला आर्टिफिशियल बीज बनवायची गरज काय? इथे निसर्गाने जेवढे बीज दिलेले आहेत, तुम्ही साफसफाई करा त्यांची, ते तुम्हाला जमणार नाही का? तर निसर्गाला आपण विकत घेऊ शकत नाही। उद्या बीचचा आनंद घ्यायचा असेल तर आपण निसर्गाच्या बीचवर आपण स्वतःहून जाऊ शकतो। तुम्ही आर्टिफिशियल बीच का बनवताय? कारण ते व्यावसायिक कारण आहे। स्टुडंटा खातीर सिद्धार्थ कांबळी।